विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. जर 12th स्टँडर्डच्या मुलांना विचारलं की फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स मध्ये सगळ्यात अवघड कुठला सब्जेक्ट आहे, डोळे मिटून लगेच सांगतील फिजिक्स. खूप भीती आहे फिजिक्सची मुलांच्या मनात, लक्षात घ्या. पण मी तुम्हाला सांगू का, यावर्षी परिस्थिती थोडीशी बदललेली आहे. म्हणूया आपण डिलीटेड पोर्शन हा एक महत्त्वाचा पॉइंट आहे. याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सोप्या ठरणार आहेत. आपल्याला त्याच्यावरून स्ट्रॅटेजी ठरवावं लागणार आहे. मी तुम्हाला सांगतोय काय, रोज आम्ही तुम्हाला काय करू, IMP क्वेश्चन्स प्रोव्हाइड करू. ओके, लक्षात द्या व्यवस्थित. आणि ते क्वेश्चन्स प्रोव्हाइड करताना माझ्या असं एक लक्षात येते की अरे किती पोर्शन डिलीट केलाय. जो अवघड वाटतोय तोच पार्ट डिलीट केलाय बऱ्याच ठिकाणी. काही ठिकाणी सोपा पण केलाय, मी मान्य करतो, पण अवघड पार्ट सुद्धा डिलीट आहे. मग मी काय म्हणतो, मॅग्नेटिक मटेरियल पासून सुरुवात करूया. लास्ट इयर जेव्हा मी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स द्यायचो ना मुलांनो, फळा पूर्णपणे भरलेला असायचं, लक्षात घ्या, लिहिलेलं असायचं. मी हा क्वेश्चन, तो क्वेश्चन, हे इम्पॉर्टंट आहे, हे ते असं सांगायचो. यावर्षी बघा ना, 3 क्वेश्चन्स फक्त मी दिलेत. याचं काय रिझन आहे, माझं डिलीटेड पोर्शन आहे. बघा 11.2 लक्षात घ्या. काय आहे तो क्वेश्चन, माझा क्वेश्चन आहे बरं का, लक्षात, पुस्तक आहे म्हणूया आपण. 11.2 आहे टॉर्क, डिलीटेड. मग हे एक्सप्रेशन करायची काहीही गरज नाही आहे. नेक्स्ट कुठला आहे, 11.5 डिलीटेड आहे. बघतोय तर काय, सगळ्यात सोपा पॉइंट, मॅग्नेटिक प्रॉपर्टीज, म्हणजे पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक, डायमॅग्नेटिक सबस्टन्स, त्यांची ससेप्टिबिलिटी, बऱ्याचशा प्रॉपर्टीज. आणि थोडा नाही आहे, 257 पेज पासून 261 पर्यंत एवढा पार्ट डिलीट आहे. 11.5 कम्प्लीट. ओके, मग 11.6 तो सुद्धा डिलीटेड. 11.7 डिलीटेड, लक्षात घ्या, हिस्टेरेसिस, परमनंट मॅग्नेट, डिलीटेड. 11.8 मॅग्नेटिक शिल्डिंग पण डिलीट आहे. चला मी 11.9 कुठला पॉइंट आहे बघतो, याच्यात मला माहिती आहे तरी पण बघतो. तर 11.9 नाहीच आहे. मग मला सांगा, मी हा टॉपिक 10 मिनिटात संपवू शकतो ना? आलं का लक्षात? म्हणजे मॅग्नेटिक मटेरियल आता वेळ लागेल थोडाफार, पण एक्झामच्या वेळेस 10 मिनिटं पुष्कळ झाली, लक्षात घ्या. का, तुम्हाला हा क्वेश्चन करायचा आहे की M ऑर्बिटल म्हणजे मॅग्नेटिक डायपोल मोमेंट, जुन्या सिलेबसमध्ये कॅपिटल M नोटेश होतं, दॅट इक्वल्स टू EVR/2. मी तुम्हाला सांगू का, लास्ट इयर पण IMP क्वेश्चन सिरीज जेव्हा मी स्टार्ट केली ना, तेव्हा हाच क्वेश्चन मी पहिल्यांदा लिहिला होता आणि तो आलाच होता. आणि या वर्षी सुद्धा येणारच, हे लक्षात घ्या. काय एवढं कॉन्फिडेंटली बोलतोय मी, क्वेश्चन्स आहेत कुठे या टॉपिकमध्ये जास्त. मग एक तर M ऑर्बिटल, नाहीतर मॅग्नेटायझेशन, तो एक पॉइंट आहे, त्याची डेफिनेशन, त्याचे फॉर्म्युला, त्याच्यावर बेस न्यूमेरिकल. मग हे जर नाही आलं ना बाळांनो, तर याच्यावरचं न्यूमेरिकल गॅरंटी नाही येणार. ओके, बर, ही जर डेफिनेशन विचारली तर याच्यावरचं 2 मार्काचं न्यूमेरिकल गॅरंटी येणार. म्हणजे गायरोमॅग्नेटिक रेशोचं पण आहे त्याच्यात. ओके, आणि मॅग्नेटिक इंटेन्सिटीची डेफिनेशन. बाळांनो, तुम्ही ॲडव्हान्टेज घ्या या गोष्टीचं, डिलीटेड पोर्शनचं म्हणूया आपण. म्हणजे काय माहितीये का, की तुम्हाला फायदा करून घेता आलाच पाहिजे. चला आता हा टॉपिक इथं एंडच करूया आपण. कसं बघा, मी हा क्वेश्चन तुम्हाला एक्सप्लेन करतो. म्हणजे माझ्याकडं एक लूप आहे म्हणूया आपण, समजा, ठीक आहे. मी आता काय करतोय की मी ही न्यूक्लियस आहे आणि त्याच्याभोवती इलेक्ट्रॉन सर्क्युलर ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व होतोय म्हणूया आपण. तुमच्या पुस्तकात 3 डायमेन्शनल फिगर दिले, मी 2 डायमेन्शनल काढले, लक्षात घ्या. समजून घ्या, ही त्याची डायरेक्शन आहे बरं का. याच्यामुळं काय होतं की त्याच्यात करंट डेव्हलप होतो. ऍक्च्युली ना सांगू का, M ऑर्बिटलचा जो फॉर्म्युला आहे ना, तो आहे I/A. ऍक्च्युली NIA आहे, नंबर ऑफ टर्न्स. नंबर ऑफ टर्न्स इथं 1 आहे, त्यामुळे इथं N लिहिलं नाही बरं का मी. मग जर हे एक्सप्रेशन तुम्हाला डिराईव्ह करायचं असेल प्रॉपरली, लक्षात घ्या, तर तुम्हाला काय करावं लागेल, करंट आणि एरिया. आता मला सांगा, हे जे लूप आहे सर्क्युलर लूप आहे, मग त्याच्या एरियाचा फॉर्म्युला काय येणार, πr², बरोबर आहे. आणि करंटचा फॉर्म्युला काय असतो, करंटचा फॉर्म्युला असतो चार्ज, म्हणजे E म्हणूया आपण, अपॉन पिरियॉडिक टाइम. एरियाचा फॉर्म्युला काय, πr². आता पिरियॉडिक टाइम म्हणजे काय, की टाइम टेकन बाय इलेक्ट्रॉन किंवा काय ऑब्जेक्ट असेल तो टू कंप्लीट 1 रिव्हॉल्युशन.
आता समजून घ्या, आपल्याला बेसिक फॉर्म्युला काय माहिती आहे रे, की डिस्टन्स इक्वल टू काय सांगा, स्पीड इन टू टाइम. मग टाइम काढायचं असेल डिस्टन्सला स्पीडनं डिवाइड केलं पाहिजे ना. म्हणजे जर मला टाइम काढायचा असेल तर हे डिस्टन्स किती ट्रॅव्हल केलंय, 2πr. त्याला स्पीड म्हणजे कोण, v ना, काय करा डिवाइड. चला इथं व्हॅल्यू पुट करूया, बघूया आपण. मग e अपॉन टी ची व्हॅल्यू काय सांगा, 2πr अपॉन v, आपण वर लिहूया, इंटू पाय आर स्क्वेअर. पायला पाय कॅन्सल होईल, हा आर स्क्वेअरला कॅन्सल होईल, उरलं कोण रे, EVR अपॉन 2. आणि तेच तर तुम्हाला प्रूव्ह करायचं आहे. आता मी तुम्हाला जस्ट सांगू का, मग या प्रूफमध्ये तुम्हाला ना 1, ओके, 2, हे 3 आणि हा मेन 4, हे 4 फॉर्म्युले आले पाहिजेत. आता मी जस्ट तुम्हाला सांगतो, निशांत सरांनी एका मुलाचा इंटरव्ह्यू घेतला होता. तो COEP मेकॅनिकलला त्याची स्टेट रँक 80 आहे. त्या मुलानं काय सांगितलं मी तुम्हाला सांगतो. फिजिक्स त्याला अवघड का नाही गेलं, त्याला सांगितलं की तो त्या एक्सप्रेशन मधल्या कन्सेप्ट लक्षात ठेवायचा आणि बाकीच्या गोष्टी क्वेश्चनशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत तो लिहायचा. म्हणजे काय, आपण जरा परत सुरुवात करूया बघा, कारण एकच तर क्वेश्चन परफेक्ट करायचं आहे. आता समजून घ्या मी काय सांगतो ते बघा, की तुम्ही फिगर पहिला ड्रॉ केली, समजा तुम्ही तुमच्या पुस्तकातले वाटल्यास करा की त्यात तुम्हाला 3D असेल. शब्द मी कुठला वापरणार आहे, कन्सिडर. मग कोण आहे हा कन्सिडर, इलेक्ट्रॉन आहे ना. काय करतोय तो, रिव्हॉल्व होतोय, कुणाभोवती, न्यूक्लियस भोवती. मग कन्सिडर अन इलेक्ट्रॉन रिव्हॉल्विंग अराउंड न्यूक्लियस इन अ सर्क्युलर ऑर्बिट ॲज शोन इन द फिगर बना. म्हणजे हे वाक्य लिहायचं, कळालं का, ओके. त्याच्यानंतर लेट हा वर्ड यूज करा आणि लिहा. आर म्हणजे कोण आहे रे, रेडियस ऑफ ऑर्बिट. ई म्हणजे कोण आहे, चार्ज. व्ही म्हणजे कोण आहे, व्हेलॉसिटी. टी कोण आहे, पिरियॉडिक टाइम आहे. आय कोण आहे, करंट इन द लूप म्हणूया आपण. MORB म्हणजे मॅग्नेटिक डायपोल मोमेंट. ए म्हणजे कोण आहे, एरिया. लिहा ना, ते मेन्शन करा. ते झालं की तुम्ही लिहा वी नो दॅट पिरियॉडिक टाइम इज गिवन बाय 2πr अपॉन v. ओके. करंटचा फॉर्म्युला E अपॉन पिरियॉडिक टाइम, बरोबर ना, सांगा, E अपॉन पिरियॉडिक टाइम. आणि एरियाचा फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर. ओके. आणि मग एम ऑर्बिटलचा फॉर्म्युला काय, I इंटू ए. मग आय ची व्हॅल्यू पुट करूया, E अपॉन टी. एरियाचा फॉर्म्युला पुट करा, पाय आर स्क्वेअर. नंतर टी ची व्हॅल्यू पुट करा, 2πr अपॉन व्ही, ते वर लिहा, इंटू पाय आर स्क्वेअर. मग झाला ना एक्सप्रेशन. आता एक्सप्रेशन तर तुम्हाला मिळालं, मी आता इथं लिहितोय बघा, की एम ऑर्बिटलचं एक्सप्रेशन हाफ EVR. आता मी काय करतोय लक्षात घ्या, हे E आहे ना, इथं लिहितो बरं का, इथं, आणि मी याला m न डिवाइड करतोय आणि m न मल्टिप्लाय करतो. हे जे EVR आहे ना, अँग्युलर मोमेंटम. म्हणजे जर मी m ऑर्बिटरला अँग्युलर मोमेंटम न डिवाइड केलं, L0 म्हणतो मी, तर मला मिळणार आहे E अपॉन 2m. बघा ना, कारण हे MVR म्हणजे अँग्युलर मोमेंटम, ती व्हॅल्यू मी इथं घेतली. आणि हा जो आहे ना, तो आहे गायरोमॅग्नेटिक रेशो. युनिट काय, E म्हणजे चार्ज आहे, त्याचं युनिट कुलोम आहे. M म्हणजे मास, त्याचं युनिट kg आहे, कुलोम पर kg. पण सांगू का तुम्हाला, इलेक्ट्रॉनसाठी E ची व्हॅल्यू फिक्स आहे, 1.6 इंटू 10⁻⁻19. इलेक्ट्रॉनचं मास पण माहिती आहे तुम्हाला, 9.1 इंटू 10⁻31 kg. मग या कॉन्स्टंट व्हॅल्यू आहेत, तुम्हाला कॉन्स्टंट एक आन्सर सुद्धा मिळू शकतं. मग हा फॉर्म्युला कोणाचा झाला, गायरोमॅग्नेटिक. म्हणजे तुम्हाला लिहायचं कसं ते कळालं का. कमी वेळेत तुम्ही बाळांनो एक्सप्रेशन सगळी क्लिअर करा. तुम्ही फार फापट पसरा एक्सप्लेनेशनची गरज नाहीये, मेन पॉईंट हे इम्पॉर्टंट आहे. इथं तुम्ही सुटसुटीत सिंपल सेंटेन्स लिहायचे, लक्षात घ्या. ओके. आता पहिला क्वेश्चन तुमचा क्लिअर झालाय. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे कोण, मॅग्नेटायझेशन. मॅग्नेटायझेशन मध्ये तुम्हाला सांगू का, की तुमचे जे मॅग्नेटिक डायपोल मोमेंट आहे नेट, त्याला जर तुम्ही व्हॉल्यूमनं डिवाइड केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे, मॅग्नेटायझेशन. आता ह्या ज्या डेफिनेशन आहेत त्या खूप इझी आहेत, तुम्ही ते करू शकता. जुन्या सिलेबसमध्ये आम्हाला डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिकचं डेफिनेशन, त्याच्या प्रॉपर्टीज, त्याचे डिफरन्स, फेरोमॅग्नेटिकचं म्हणतो बेसिस ऑफ डोमेन थिअरी, एवढे पॉईंट्स होते. आता नाही आहेत. तुम्ही न्यूमेरिकल सॉल्व करताना सुद्धा या 2 फॉर्म्युलावर बेस्ड न्यूमेरिकलच सॉल्व करा, लक्षात घ्या. ओके. आणि बघा, डिलीटेड पोर्शन येणार नाहीये म्हणून CET सेलने सांगितलंय. त्यांनी जर विचारला तर ऑब्जेक्शन घेणार आहेत मुलं, लक्षात घ्या. त्यामुळे त्याची काळजी करू नका. खूप कमी प्रश्न आहेत, 15 मिनिटात टॉपिक क्लिअर व्हायला पाहिजे. ओके. आता मी माझ्या साताऱ्यात ऑफलाईन क्लासेस घेतो. ओके.
ऑफलाईन क्लासेसमध्ये माझी स्ट्रॅटेजी हीच असते की छोटे टॉपिक हुडका फिजिक्समधले, ओके, जे कमी वेळात होत आहेत आपले, आणि एक्झामच्या वेळेस आता मला फिजिक्सचे उद्या पेपर आहे, मला आज सगळे टॉपिक रिवाइज करायचे आहेत, मी एकदा केलेत पण पुन्हा मला रिवाइज करायच्यात, अशा वेळेस या टॉपिकची हेल्प खूप होते. का 10-10 मिनिटात एक टॉपिक कव्हर झाला, एका तासात 5-6 टॉपिक कव्हर झाले, अरे तो आनंदच वेगळा असतो. याच्या उलट घेऊन बसलाय मोठाच्या मोठा टॉपिक, 2 तास झाले, 3 तास झाला, पहिलाच टॉपिक चाललाय, इकडं माझे 3 तासात 7-8 टॉपिक माझे रिव्हिजन झाले. मग मला सांगा कुणाचा कॉन्फिडन्स वाढला असेल? ज्याचे जास्त टॉपिक झाले त्याचाच ना. विद्यार्थी मित्रांनो, फायदा करून घेऊया डिलेटेड पोर्शनचा. ओके, काही न टेन्शन घेता दिलेत तेवढेच क्वेश्चन्स करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.